हॅलो नमस्कार, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर इथे बघा मी तेल बनवत आहे केसांच्या वाढीसाठी आणि दाटसरपणा येण्यासाठी. त्यासाठी मी घेतलेलं आहे बघा 2 ते 3 पॅराशूट ऑइलच्या शिश्या आहे आणि हे आपले जास्वंदाचे वाळवलेले फुलं आणि मेथीदाणा, अर्धी वाटी मेथीदाणा बारीकसा अर्धा क्रश केलेला आहे आणि कढीपत्ता. एवढा पूर्ण डबाभर कढीपत्ता, सुकलेला कढीपत्ता घेतलेला आहे आणि स्पेशल लोखंडाची कढईच घ्यायची आहे आपल्याला यासाठी. यामध्ये चांगले गुणधर्म असतात आणि यामध्ये मी 2-3 ज्या तेलाच्या शिश्या होत्या ते यामध्ये टाकलेले आहे आणि तेल चांगलं कडकड तापलं त्यानंतर मी मेथीदाणा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि असं बघा अशा प्रकारे मेथीदाणा पण मस्त कमी पॉवरवर फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जास्वंदाचे 15 ते 20 फुलं घ्यायचे आहे आणि ते फुलं पण आपल्याला यामध्ये टाकून कमी पॉवरवर हे फुलं पण चांगले आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे फुलाचा पूर्ण अर्क यामध्ये असं उतरलेला पाहिजे. हे बघा किती मस्त. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण कढीपत्ता पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा पूर्ण कढीपत्ता मी यामध्ये टाकलेला आहे आणि तो पण चांगला कडक होईपर्यंत, याचा कलर चेंज होईपर्यंत हे बघा चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण सगळ्या जे आपण वस्तू टाकलेल्या आहेत त्याचा अर्क यामध्ये उतरलेला पाहिजे आणि पूर्णपैकी कमी पॉवरवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळं तेल गाळून घ्यायचं आहे. एका स्टीलची गाळणी घ्यायची आहे आपल्याला. आपल्याकडे जे चहा गाळणी किंवा कोणती पण मोठी चाळणी असते त्यावर हे ठेवून ते तेल यामध्ये गाळून घ्यायचं आहे. या तेलाने आपल्या केसांना खूप मस्त असा दाटसरपणा येतो आणि आपले केस पण वाढतात. खूप छान परिणाम आहे ह्या तेलाचे. म्हणून रोज झोपताना हे तेल थोडं आपल्या केसांच्या मुळांमध्ये हे तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. रोज झोपायच्या वेळेस थोडंसं पूर्ण मुळांमध्ये असं लावून घ्यायचं आहे. हे बघा आता मी इकडे पूर्ण तेल मस्तपैकी गाळून घेतलेलं आहे आणि सुका हे आहे कढीपत्ता, फुलं वगैरे ते एका कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून ते पण आपल्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण तेल वापरता यावा हे पूर्ण. आणि थंड झाल्यानंतर एक मोठ्या बॉटलमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे अशा प्रकारे. थँक्यू.